तुम्हाला काय अडचण आहे मला सांगा. ती अडचण अरे बाबा आपण तू मादरचोद माझी काय आयुष्य बरबाद केलंस रे. तुला रांडच्यातच घुसायचंय. त्या पोरांचा एवढा तुला विचार आहे. तू मला नाही, मला आत्ताच्या आता तुझ्या बापाकडून तू वाटणी करून घ्यायची. मला नाही माहिती, मला हे बिलकुल नाही करायचं. मला मूळ हो या ना हो, मला आता बस झालेलं आहे. कळालं ना. किती तुमच्या डिवोर्स मध्ये काय काय वार्ता झाल्या आता कळालंय आम्हाला. तुला आता सांगणार नाही, मी मूर्ख नाहीये तुला आता सगळं सांगायला. मी सांगून चुक्या केल्या सगळ्या. आता डायरेक्ट करायचं मी ठरवलेलं आहे. मी कालपासून ठरवलेलंच आहे. नाही आता मला हे जे ऐकायला भेटतंय ना, हे देव सांगायला लागले मला. देवाचा मला आज आशीर्वाद आहे की बाबा मला हे सगळं स्वतःहून कळायला लागले. ते बरं झालंय. नाही कळू द्या, पण तिथं काही अडचण नाही. आम्ही तुमच्या बरोबर आहे. काय आहे तू माझ्या बरोबर रे? काय आहे तू बरोबर सांग ना. तू काय काय केलंस कारस्थान, आणि तुझ्या बरोबर तसंच होणार. तू मला आज वागवतो ना, तुला माझं लक भेटणारच नाही. तू मला जर अर्धी अधुरी ठेवलं ना, तुला सगळं अर्धच भेटणार. तुझं कधी पूर्ण होणार नाही. लक्षात ठेव. तू बनणारच नाही आमदार. तू लक्षात ठेव. माझं लक तुला भेटणारच नाही. आई जवाड्या, तू मला तुझं दाखवतो ना, तू माझं पूर्ण होत नाहीस ना, तर तुला माझं पूर्ण भेटणार नाही. लक्षात ठेव. लक्षात नाही. इथून पुढे तुला मी प्रेम पण करणार नाही. समजून जा आता. समजलं ना. तू माझ्या लायकीच आता नाहीयेस. मी कळालंय मला. आज एवढंच माझं नशीब भाग्य तुटलेलं आहे ना की मी आता माघारी वळू शकत नाही. त्याच्यामुळे मी चिडते. तुझ्या गाडीत घालते मंगळसूत्र, मला नकोय. तू काय नीच जात अवलाद निघालीस ना ते मला कळाले. एवढं बायकोला तू वचन देतो, वचन देतोस तू बायकोला. हा नाही, तू वचन का देतोस बायकोला? काय रे, काय दिले कुणाला? मीच सांगणार नाही आता तुला, सगळ्यांच्या समोर उभं करणार आहे बघ. तू का केलं तू तसं माझ्या बरोबर? समोर सांगतील मला. काय सांगते समोर म्हणजे काय? मला चुटिया समजता तुम्ही? मला काय बोलतो की मी नाही जाणार, मी नाही जाणार. अरे तू तुझ्या आईची वाईट केले तिच्या बरोबर. हा का नाही जाणार? कसं बोलतोस तू? का खोटं बोलतोय तू? का खोटं बोलतोय? ही सगळी लोक सांगायला वेडी आहेत. हा, त्याच्या समोर उभं कर. मला बोलले ते लोक, उभं कर माझ्या समोर आमच्या म्हणून. असू द्या ना त्याला काय नाही. बरोबर बोली. बायकोला पण आनंद त्याच्या समोर उभा राहून सगळ्या समोर विचारायचं बोलाय. आणि 3 वर्षाचा संबंध नव्हता का होता ते पण विचारा बोल. आम्ही त्याच्या सगळं तोंड बी बघणार नाही, तिकडे जाणार बी नाही. आणि तुम्हाला सांभाळायचं ठरवलंय. आमचे भाऊ टाकते इथं बसलोय आम्ही. नाही नाही नाही, सांभाळायचं मला काही नको. मला सांभाळायचं आहे ना, माझा देव आहे. मला सांभाळायसाठी मी लग्न नाही केलंय. मला प्रेमासाठी लग्न केलं आणि मला हक्क पाहिजे होता. माझ्या बाप जसं केलं ना तडपडून माझ्या लग्नासाठी, म्हणून मी लग्नासाठी मन बदलवलं. मी कुठल्या गावच्या माणसाच्या नाद नाही लागली. समजलं ना. मला हक्क नाही, मला पाहिजे. मी आता तुला नाही मागणार, मी तुझ्या बापाला येऊन मागणार आहे आता. का मला आता सण होईना झालंय. मला काय ना, मी कधी लालच मुलगी नाही, पण मला आज ना विचार करायला लागलाय की मला असंच समजणं शून्यातच जमाय. म्हणजे काय बोलले त्या फोनवर मला पाहुणे की तू शून्यात जमाय. काय मी शून्यात जमाय, मी शून्यात जमाय. असं बोलत असणार ती बोलतीये तुझी पाहुण्यांमध्ये मी शून्यात जमाय. ती आता तिला ते दंगा करेल म्हणून तिला सांभाळतोय बोलली ती. नाही नाही अजिबात नाही. त्याचा काय मी दंगा करते म्हणून सांभाळताय तुम्ही मला? नाही नाही अजिबात नाही. तुम्ही काय सांगताय तुम्ही सगळ्या लोकांना? नाही नाही अजिबात तुम्ही तोंडाने बोललाय. का बोलले तुम्ही असं? तुमचं मी क्रॉस चेक ना दुसऱ्या लोकांकडून मी करू शकत होती, पण मी गप गिळते. 4-5 महिने झालं मला समोरून सगळ्या गोष्टी माहित पडत. आणि मी आज मी बाळासाठी सेक्स केलाय तरी तुम्हाला असं का? मी घरची तरी मला काय राहणार आहे? म्हणून कोणाला ऐकू नका. मी बरोबर आहे तुमच्या. नाही रे बाबा, तुम्हाला उद्या उठून आणि पाडशील माझ्या मुलाला. मला नको येते. विचारा तुम्ही. हॅलो, वडिलांना विचारून तुम्ही वडील काय म्हणतात बघा. वडील काय म्हणतात नाही, वडिलांना मी विचारणार. मी सगळ्या लोकांना घेऊन येणार आहे. मी तुझा तमाशा असा करणार ना, लक्षात ठेव. तू देवेंद्र फडणवीसला जाऊन जर नाही सांगितलं ना, मी स्वतः फोन करून सांगेन तू काय तमाशा केला माझ्या बरोबर. तुझं तिकीट आणि फिकीट गेलं खड्ड्यात. समजलं ना. काही लकी नाहीये मी तुझ्यासाठी. तू जसा माझा काळ बनून आलाय ना, तसं मी मरायच्या अगोदर काळ बनीन तुझं. लक्षात ठेव. हा, मी आज मुंबईला राहायचं मी त्यागलंय, ज्याच्यासाठी मी आयुष्यभर माझ्या बापाला सुख दिलं नाही मुंबईत राहण्यासाठी. आज तुझ्यासाठी मी मुंबईत सोडून इथे यायला लागली. का? तुझी तब्येत खराब व्हायला लागली. मी तुला बोलून नाही दाखवत, पण तुझी तब्येत खराब व्हायला लागली. तू टेन्शन घेशील म्हणून मी विचार केला मला नवऱ्याचं सुख पाहिजे म्हणून. आणि तुम्हाला काय आज दाखवलं की मी दुसऱ्यांना तुला मी त्रास देते म्हणून तुम्हाला सांभाळतोय.
स्टॅम्प लिहून देतो मी, त्याचा नाही विषय नाही, नाही. काय स्टॅम्प लिहून देतो? तुझ्या भोकात काठीस आल्या काय नाही, तू तसा बोलतो आणि पुन्हा जेव्हा मी कर बोलते तेव्हा नाही बोलतोस तू. किती वेळा पलटला? अरे तू पुण्याला मला जसा पलटला ना, मला काय झालं, मी नमली, मला लग्न करायचं होतं म्हणून मी नमली रे, तुझ्या पुढे रडली मी. नाही तर मी कुणाच्या पुढे रडणारी मुलगी नाही, समजलं ना. त्या दीपक सारख्या माणसाला मी पुन्हा तोंड हू म्हणून विचारायला गेली नाही मी. हा असं करतो तू. तुला सगळ्या गोष्टी सांगितल्या, माझ्या ह्याचा ह्या नतीजा झाला ना, हे विकनेसेस झाले. माझी आई पण मला बोली तू सांगायला नव्हतं पाहिजे होतं. हा नाही, माझ्या आईला येऊ दे, सांगू दे, ती दूध आणायला गेले, मी सांगणार आहे. मी म्हणजे असं झालं जमीन हात धरल्यासारखं झालं. अरे काय बोलते तुझी बायको, मी त्रास देते म्हणून तिला सांभाळतोय तात्पुरतं. ही बोलण्याची पद्धत झाली. तिला घेऊन या समोर बोलते काय बघा, तिची बोलते. मला पाहुणा ती बोलला नाही, त्याच्या बायकोला त्याला समोर बसवायचं बोलले, आम्ही विचारतो का नाही बघा म्हणून. हा काय म्हणणं लावल भांडणं नाही, त्यांना ऐकायला भेटलंय. त्यांना तुमच्याच कुठल्याने सांगितलंय? नाही, इथलेच तुमच्या घरातल्याच माणसाने सांगितलंय, बाई माणसाने सांगितलंय. तुम्हाला मी सांगते, काय वाटलं तुम्हा लोकांना? मी मुद्दामून करते, त्रास देते का तुम्हा लोकांना? माझं मरलेलं तोंड बघायचंय का? सांगा ना, मारा ना मला, सरळ मारा मला, मला मारून टाका. तुम्हाला नाही पाहिजे ना, मारून टाका. पण माझं आधी मार्केटिंग करायची नाही. एक तर त्याच्या सोनूंमध्ये ब्लॅकमेल करते. अरे ब्लॅकमेल काय आहे तुझ्याकडे? मी ब्लॅकमेल करू? काय सांगितलं मला तू? काय दाखवलेस लग्न करून? लोक आज लग्न करा मला चेक करतात सगळं, प्रॉपर्टी, घर, खानदान, इन्कम. तुझं काय चेक केलं रे? मी डोळं बंद करून लग्न केलं सुखासाठी, फक्त माझ्या मनाच्या शांतीसाठी. आणि मला काय भेटतंय त्या बदले? हे रोजचं ऐकायला भेट. झिरो आहे माझं, झिरो. काय म्हणते तुझी बायको त्यांना? काय बोलते? झिरो आहे, झिरो. त्याचं लग्न मान्य नाहीये. मी झिरो आहे, मी झिरो आहे. तिच्याकडे अरे तू स्वतः बोललाय रे माणसा, तू काय बोललायस? तू मालक असून तू स्वतः बोलाय. तिच्या आईचं बघ एका महिन्यात दाखव काय करतो. चालू केलंयस मला, म्हणजे मी माझ्या घरात पण उद्या यायच्या लायकीची राहणार नाही. सगळ्यांना हसायचं. फोन करा मला, मी बोलतो. आईशी माझ्या काही बोलायचं नाही. तू तिला काहीच कळत नाही नेमकं. आता तिला काय सांगितलं ना, ती आता काय झालं, तिच्या डोक्यात फेडप बसला. ते कोण पण सांगेल, काय पण ऐकल, ती तेच बोलते. का कुणाचं ऐकायचं ना, तुझं तू करायचं, तुझं करायचं, आधीच बोलते. नाही माझे ना पोटाच्या पाठीच करायचं. वडिलांच्या समोर काय बसू, काय बसू, काय बसू? मालकच आहेत वडील माझे, ते सांगतील ना तुम्हाला काय पाहिजे विचारा. ती कशी बघा, तुम्हाला सांगते. काय बघायचं नाही मला, माझी वाटणी पाहिजे मला. काय नाही, तुझी आई घाल तू. मला कळालेलं आहे तू मला नाही देणार. तू बायकोकडे जाणार आहे, ती पाहुणी सांगते ती ना, ते मला कळायला लागले. मला जे नशिबाला जे होतं ना, जी भीती, तेच व्हायला लागले. जे भेटायचं ते भेटणं झाले मला. हे नाही म्हणजे माझं झिरो म्हटल्यावर मी काहीच करू शकत नाही. मला कसलंच अधिकार, नाव नाही साधं कागदावर भेटणार मला देशमुख म्हणून. हा काय चालतंय, काय चालतंय? तुझी काही नोकरी नाही का? तुझ्या वडिलांना घेऊन ये इथं, समजलं ना? तुझ्या वडिलांना घेऊन ये इथं. आज मला भाऊ नाही बाप नाही म्हणून ही दाखवायला लागले ना सगळे तुम्ही लोक. हा रोज मी बोलवून घेते, कशाला बोलवून घेते? फोन करा, बोलू आपण. नाही मला नाही माहिती, मला काही माहित नाही. मी देवाला मायाकाची शपथ घेऊन सांगते बघा, तुम्ही जर मला जर असं काही प्लॅनिंग करत असाल ना, तोंडावर सांगा, तोंडावर सांगा. काय करायचं? मलाही त्रास देऊ नका. मी माझ्या घरी एकटी आहे. मला काय झालं ना, माझ्या आईला कोण सांभाळणार लक्षात, आणि सगळं खराब होऊन जाईल, आमचं घर तुटून जाईल. आता कुठे लग्न झाले म्हणून माझ्या आई खुश होऊन फिरत्या. काय होणार नाही. बाई आधी कुणाच्या घरी जायची पण झाली, आता आवडीनं फिरते ती बाई. बघत नाही ती कशी राहते, कशी करते, मन मारते. रोज झोपते, आतमध्ये जाऊन झोपते ती बिचारी. मला कसं तरी वाटतं, पण मी गप्प बसते का? तुझ्या प्रेम भेटण्यासाठी. हा हे चुकी आहे माझी. माझी काय चुकी होती श्रीकांत देशमुख, सांग. तुझ्या बरोबर मी काय फसवणूक केलं का? तुला जबरदस्ती केली का? तुला ब्लॅकमेल? तुझी इच्छा असल्याशिवाय तू माझ्याशी लग्न केलंय की नाही सांग. मी त्या दिवशी जेवढा आता तमाशा करते तेवढा त्या दिवशी केलेला का सांग मला. का माझं आईचं बरबाद केलं तू सांग. नाही करत नाही, अजिबात काय करत नाही. का करत नाही म्हणजे काय करत नाही? रोज मला हे सतवतंय. त्याच्यासाठी मी गाव मुंबई सोडायचा प्रयत्न केला. आता त्याच्यासाठी तयार झाली, तुझ्यासाठी फक्त माणसा. तुझ्या बरोबर मला क्षण घालवायचेच म्हणून. मला सांग, तुझी मुलगी असेल ना, तुझं जे वय आहे ना, ते वय बघून ना नाक सोडून दे. पण
पण मला नाही तोडायचंय लग्न, मला निभवायचंय. मग ते तर मग तू मला हे दाखवतो, लोकांना सांगतो झिरो. तुझी बायको सांगते मी सतवते म्हणून नाही मी सतवते म्हणून तू निभवतोय, मला सांभाळतोय. खोटं सांगून आपल्या खोटं नाही, बघायला खोटं नाही, हेच तर आहे, हे मेन आहे, खरं आहे. मी सतवते म्हणून तुम्हाला सांभाळतोय. हा, ही तुझी बायकोला ना, तुझ्या बायकोसाठी मी फोटो टाकायचे नाही, हे तिनं गावभर तमाशा असा करायचा. त्या भोसडीला आहे ना, नाही तिला सोडणार नाही मी. त्या आई जवाडीने नीट राहिली अशी तू कशाला आला असता रे माझ्याकडं? हा, तिला नीट राहायला नव्हतं जमत का रे? का तुला नाही तर तुला नाद असेल दादा पोरी ठेवायचा, असं असणार रे? हा, तुझा नाद खराब असेल एखाद्या वेळेस. नाही अजिबात हे होणार नाही. आणि माझं मी निभवणार आहे. आणि ते डोक्यात काय घ्यायचं नाही, कुणी काय सांगू म्हणजे काय चाललंय ऐकायला माझं काळीच सुटलं ते ऐकून. काय कोणी सांगेल म्हणजे तुम्ही बोलताय स्वतःच तोंडानं. तुमची बायको बोलते, तुम्ही बोलल्याशिवाय ती थोडी बोलणार आहे. ही माझी मार्केटिंग. अरे मी तर मोठं सांगते, मला चांगले भेटले, माझे सासू सासरे चांगले, दीर चांगले, पुतणे चांगले, सगळं मोठंपणा सांगते. आणि मला असं ह्याच्या बदली मला हे भेटायला लागले. हा, मला एखादं कोणाचं प्रेम पण नाही भेटलं अजूनपर्यंत घरातलं. हा, त्याच्या प्रेमापुढे मी लग्न केलं नाही, मला बदली हे भेटायला लागले. ती बायको आज सांगत बसली आहे, काय ऐकू बसली नाही. ती आई जवाडीला मारीन मी घरी जाऊन तिला. समजतो काय तू स्वतःला? मी तिचे काय कुठल्या गाडीला भिणार नाही मी तुझ्यासाठी गप असते मी. तू मला सोडून म्हणून रागाच्या भरात, समजलं का? म्हणून मी करते. माझं मी करून घेतोय सगळं, उगा तुम्ही हे करू नका. नाही बस झालं, एक केलं की एक आहे, एक केलं की एक आहे. अरे मला झुरायला लागली, माझी तब्येत ठीक नाहीये, माझा अजून आवाज बदललेला नीट झाला नाही. हा, आणि हे सर मी सारखं 24 तास झुरतच राहावं, जगूच नाही मी आयुष्य. मग कुठं जाऊ, कुठल्या जगाच्या कोपऱ्यात जाऊन मी सगळं विसरून जाऊ? सांगा, लग्न झालेलं तुम्हाला मी विसरू कसं? सांगा मला. मी तसं जाऊन विसरते तुम्हाला नको झाले ना मी. मला मारून टाका तुम्ही येऊन. तुमची घाण वाटते ना तुम्हाला, लोकांना कळत आहे ना मी तुमच्या आयुष्याचा. हा, मी जे दिलेलं प्रेम आहे त्याच्या बदली मला हे भेटलं ना. हा, मी गप बसते का? माझं लग्न तुटून नये, माझ्या नवऱ्याचं मन बदलू नये म्हणून मी गप बसते. मला असं ना, तुम्ही जर जास्त जरी असं ऐकत, मी ना खरंच आणि मी कोर्टाची पाहिजे आणि मी मरून दाखवणे. एक तर तूच असतील नाही तर मी मरीन, लक्षात ठेव. मला बस झाले. काय सांगतो तू? खोटा बोलतोय. तुला 2 वेळा पकडलंय मी. एकदा बायको बरोबर बोलता नाही, यांची बायको बोलते, फोटो लावते नवऱ्या बरोबर गुढीपाड्याचा. लाज वाटलं पाहिजे रे. लग्न का केलं? तुझा एवढा सुखी संसार होता ना, मग तू माझ्याशी लग्न का केलं सांग? तुझं होतं ना सुखी संसार, तुला एवढी बायकोचं प्रेम आहे, बायकोचं तुझ्यावर प्रेम. तू मला का बोलला माझ्या बायकोशी माझे संबंध नाही? 3 वर्ष झालं. हा, पाहुण्यातला माणूस आहे सगळं म्हणून मी विश्वास केला. 2 महिने झालं तुम्हाला कॉल, हे व्हिडिओ कॉलवर मला प्रूफ केलंस. हा, खाली झोपायचा, वर बोलायचा. मग मी विश्वास नाही करणार का? माझ्या आयुष्य खराब केलंस तू रे. करत नाही काय? हो, टिकवणार शेवटपर्यंत. टिकवणार नाही, मला जबरदस्तीचं टिकवणं नाही पाहिजे, मला मनापासूनच पाहिजे. आणि ते तू मनापासूनच करत नाहीयेस. तुझं मन फक्त त्या बाईच्यात अडकलेलं आहे. तू त्या पोरांना पाय सोडणार नाहीस आणि मला हे जमणार नाही. मी कुणाच्या लाईफ मध्ये बर्बाद केलं नाही, तू मला फसवलंयस. मला माहित नाही, मला उद्या काय नाही. अरे मला देशमुख म्हणून नाव लावायला होईना झाले. कुठल्या तोंडाने लावू मी देशमुख म्हणून नाव? आहे का मला लावू शकते? काय देणार मी? काय होतोय दिवस? खोटं बोलतो म्हटलं तर मी काय खोटं सांगतो तुम्हाला? का खोटं बोलताय श्रीकांत? अजूनही खोटं बोलताय तुम्ही. लोक हे सांगायला लागले माझं लग्न शून्य आहे म्हणून सांगते. मी शून्य आहे. हा, ती बायको सांगते शून्य आहे, मी शून्य आहे. नाही, 100% आहे तुम्ही. शून्य कसं कसं बोलताय सगळे? म्हणजे मी जे बाळासाठी ट्राय केलं तर ते सगळं निघून जाईल परत पाण्याने. मी रडते आता. मी जाऊ दे, माझ्या बॉडीचा काय हक्क आहे माझा? मला त्रास झालाय, मला निघून जाईल. एकदम माझी फर्टिलिटी होत नाही सांगितलं डॉक्टरने, तरी तुम्ही लोकांचं काय तर काही उघडं येतंय माझ्या डोळ्यासमोर. अजिबात डोक्यात घेऊ नका.
माझ्या मनात उतरून जायला लागला श्रीकांत. कुठला तरी एक कोपरा आहे का मला सुखाचा की त्याच्या आशेवर मी जगू. हे काय का कुठली तरी बाजू तुमची रे. सगळं मला जबरदस्ती मग करून मागायला लागायला लागलं. मला त्याचा चीड येते. सगळं जबरदस्ती करून मागते मी. समोरून प्रेमाने माझ्या सख्या बहिणीला सगळं प्रेमाने येतं. सासरवरून सगळं प्रेम, सगळं अधिकार. मला काय आहे, माझी काय चुकी झाली एवढ्या वर्ष थांबून हे भेटलं मला. काय नाही, व्यवस्थित आहे. तुम्ही चिंता करू नका, कोणाचं ऐकू नका. मी तुम्ही लोकांना माझं एवढे हाय लागलेलं सगळ्यांना. तुम्हाला तुम्ही एवढे गुन्हेगार आहेत ना. लक्षात ठेवा, एखादं आयुष्य कधी खराब नाही करायचं. होत असेल तर करायचं, नाही तर मार्गाला लागायचं नसते माणसाने. खोटं बोलून बोलून माझं आयुष्य बरबाद केलं मी. करत नाही बर का. तुम्ही या आता. नाही तुम्ही या आणि मला काय करायचंय, आपण त्या नीतूकडे जाऊ आणि तिला विचारू, तिला सांगायचं. नाही नाही, तुम्ही सगळं बघून आलाय तिथं, सगळं बघून आलाय. मला किती खोटं बोलू नका, तुम्ही सगळं तिचं बघितलंय, वरून पासून खालूपर्यंत सगळं बघितलंय. हा, तिच्या समोर मला विचारायचं, तुम्ही बोलायचं काय काय बोलले म्हणून. आणि मी तिला सांगून येणार आहे. नाही, मला सांगायचं, मी तुझ्याबद्दल काय वाईट बोलत नाही, तर तू माझ्याबद्दल का बोलते असं. तुझ्या गांडीत दम होता, तुझ्यात काय तर कमी होती म्हणून तुझा नवरा माझ्याकडे आलाय. मी काय त्याला काय आवडत देऊन उभी नव्हती, ये बाबा माझ्याकडे म्हणून. मला खोटं बोलून आलाय का. अजिबात ना. आता ते देवचा विषय चाललाय ना, आता त्याला भेटायचंय का. नको ते आपल्याला. मी येणार नाही. मी येणार नाही. तुमची एवढी पॉलिटिक्स. हे बघा, तुम्ही भोगाल सगळं. तुम्हाला माझं लक कधीच लागणार नाही. अजिबात नाही. मी काय करा म्हणजे काय, तू साल्या मला नाही झालं म्हणजे मला काय पण करा बोलतो. आई झवाड्या मादर चोर. हा, काय करू तुझं मी. काय ऍक्शन घेऊ, काय घेऊ मी मरू. तुझ्या आईला राहते गोळ्या काम येते. आता काय येते तुला.